गावल्यान नमस्कार. आम्ही आता गणपतीच्या निमित्तानं गावात चाललो, मुंबई गोवा महामार्गावर. आणि आता आम्ही नेमके ते कसू या गावात आम्ही जोग थांबलो रात्रीचे. आता जवळजवळ 10:30 पावणे 11 झाले आहेत. आणि हॉटेल जर तुम्ही बघता, ह्या आता हॉटेल श्री गणेश फॅमिली रेस्टॉरंट. ह्याचे मालक असतात ते हैसरचेच असतात मूळ. त्यांचं नाव मयूर नाईक. तर त्यांच्याकडे जेवणाची वगैरे उत्कृष्ट सोय आहे. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे आपलं मराठी माणूस आहे. आणि मुंबई गोवा महामार्ग जर तुम्ही बघतात तर बरीचशी हॉटेलं अशी असतात ज्याचं नाव आपल्या मराठी असं, पण त्याचे मालक असतात सगळे वेगळे माणसं. त्या काहीतरी आपणास तोडूचं असा. म्हणतो की टेस्ट जी असा ही एक नंबर आहे. असं मी माझं सांगणं नाही. तर आता आम्ही जेव्हा थांबलो तेव्हा 20-25 गाडी होत्या आणि सगळे जण त्यांना सांगान जाय होते की तुमचं जेवण खरंच भारी आहे. जर तुमका असं वाटत असत की आपलं माणूस जो धंदो करता ह्यो जर टिकाव ह्या क्षेत्रात, तर एकदा तुम्ही नक्कीच येऊन भेट द्या.